जो विषय आपण हातात घेतला तो शेवटपर्यंत पोहोचवला आणि आज या ऑल इंडिया इन्स्टिट्यूटमध्ये 100 मुलांना ऍडमिशन मिळालं आहे. राज्य सरकारने जे काही टर्म्स कंडिशन होती आपण पूर्ण करून गोव्याच्या 50 मुलांना इथं ऍडमिशन दिलं. बाकी 50 मुलं आता देशभरातले आहेत. त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतोय आणि एक एवढंच सांगतो की आतापर्यंत सर्वांच्या प्रयत्नाने हे सगळं झालेलं आहे. पुढचं या इन्स्टिट्यूटला नाव रूपाला आणायची जबाबदारी आता तुमची आहे. जो कुछ इंस्टीट्यूट का नाम पूरे देश में नहीं पूरे वर्ल्ड में करना है वो अभी आपके हाथ में है. और मुझे आशा है कि आप लोग निश्चित तौर से कि यहाँ का एनवायरमेंट ऐसा है कि आप पढ़ाई छोड़ के और किसका विचार भी नहीं करेंगे और अच्छा रिजल्ट इंस्टीट्यूट को लाएंगे. आई एम हैप्पी दैट ड्यूरिंग माय टेन्योर एज ए आयुष मिनिस्टर I brought this project in Goa. It has been my dream project. From identifying the land for the project to laying foundation stone and inaugurating this project, I have been instrumental. And today I am here to inaugurate the first base of this.